आपने देखा होगा कि देश में एक बहुत बड़ा पॉलिटिकल धड़ा ऐसा है जिसे सकारात्मक राजनीति का कोई तरीका नहीं दिख रहा। दुर्भाग्य से ये पॉलिटिकल धड़ा ऐसे ऐसे हथकंडों को अपना रहा है जो समाज और देश के खिलाफ है। ये धड़ा अपने स्वार्थ के लिए देश की एकता अगर टूटती भी है तो उनके लिए उनका स्वार्थ सर्वोपरि है। इसलिए इन चुनौतियों के बीच आप मेरे देशवासी जनता जनार्दन, आपकी भूमिका बहुत महत्वपूर्ण हो गई है। 2018 जेव्हा 317वे कलम रद्द झाले आणि 317वे कलम रद्द झाल्या उपरांत आमच्या देशाचे होम मिनिस्टर अमित भाई शाह आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी यांच्याने म्हणजे परत एकदा की थंयसरले 317वे कलम लढवून परत एकदा सांगले की देश में एक विधान एक प्रधान एक निशानी चलेगा। म्हणून तर म्हणजे जम्मू काश्मीरात आज आम्ही अभिमानात तिरंगो लावपाक शकता। आज अभिमानान आम्ही म्हणता की वो देश एक संध झालो, वो देश परत एकदा एकीकडे उरलो। ना जाल्यार काही तुकडे तुकडे गँग असा म्हणजे ते देशभर वावुरता। तेका आम्ही म्हणता कोणाक तरी जम्मू काश्मीर वेगळो जाय आशिल्लो, कोणाक तरी आसाम वेगळे जाय आशिल्ले, कोणाक तरी नॉर्थ ईस्ट वेगळे जाय आशिल्ले, अशा विचारसरणीचे लोक सुद्धा म्हणजे जेका तुकडे तुकडे गँग हे या देशात म्हणजे ऍक्टिव्हली नक्सलाइटच्या नावा सकयल आतंकवादाच्या नावा सकयल कोणतरी छत्तीसगडात असतलो, कोणतरी मध्य प्रदेशात असतलो, असे अजूनही बी ऍक्टिव्हली वेगवेगळ्या पद्धतीन काम करीत आशिल्ले त्या सगळ्यांचो नायनाट करपाचे काम जर कोणी केले असत जाल्यार मोदीजीन केले। म्हणून हांव मोदीजींचे खूप खूप अभिनंदन करता।